दरम्यान संकट काळात आम्ही केंद्र सरकारच्या पाठीशी आहोत असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे। सरकार घेईल त्या निर्णयाला आमचा पाठिंबा असेल अशी प्रतिक्रिया राऊतांनी दिली आहे। जे निर्णय सरकार घेईल त्या निर्णयाला आमची सहमती असेल। जे निर्णय या काळामध्ये संकटाच्या काळामध्ये सरकार घेणार आहे किंवा घेऊ इच्छिते त्याला एक राष्ट्र म्हणून आमच्या भावना आमच्या संवेदना या सरकारबरोबर आहे। त्याच्यामध्ये कोणते मतभेद असण्याचं कारण नाही। तर सरकारच्या पाठी सरकार जो काही निर्णय घेईल त्याच्यामध्ये त्या निर्णयामध्ये आम्ही त्यांच्या सोबत असू असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे। तसंच विशेष अधिवेशन बोलवा आणि त्या आपण या अधिवेशनामध्ये त्या संपूर्ण घटनेवर आपण चर्चा करू असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे।